आज मी करणार आहे महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय पदार्थ जो घराघरात नैवेद्याला किंवा सणावाराला केला जातो, ते म्हणजे मालपोहा। चला तर मग सुरुवात करूया। इथे मी 1 वाटी दूध घेतलं आहे, त्यातलं मी थोडंसं दूध या टोपामध्ये काढून घेते आणि आता मी इथे 1 वाटी गूळ घेतलं आहे, ते या दुधामध्ये ॲड करते। हे गूळ छान त्या दुधामध्ये कुस्करून द्यायचं आहे, ते छान विरघळलं पाहिजे। आता त्यात मी 1 वाटी गव्हाचं पीठ त्यात ॲड करते। आता त्यात मी थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करते, म्हणजे ते आपले मालपोहे छान खुसखुशीत होतील। आता त्यात मी थोडंसं जिरा ॲड करते आणि त्यात आता थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करते। इथे आता मी छान बारीक वेलची कुटून घेतलेली आहे, ती वेलची पावडर मी यात ॲड करते। आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे। त्यात थोडं थोडं दूध टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। आता त्यात मी थोडीशी हळद टाकते। आता तुम्हाला दिसत असेल हे मिश्रण रेडी आहे, जास्त जाडही नाही आहे, जास्त पातळही नाही आहे। तर आता इथे मी साईडला पॅन ठेवते, त्या पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवते आणि आता हे तयार झालेलं मिश्रण मी या तेलावर सोडून घेते। त्याचा छान गोल असा आकार करून घ्यायचा आहे पुरीसारखा। त्यांना छान लालसर गोल्डन असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे छान। छान दोन्ही बाजूंनी त्यांना रंग आला पाहिजे। आता आपला मालपोहा ऑलमोस्ट रेडी आहे। तर आता मी इथे तो प्लेटिंगसाठी काढून घेते। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा मालपोहा एकदा घरी करायला नक्की विसरू नका।